Welcome to Guruvarya. Of the Academy, learn everything in simple way. Let's start today's session. Guides. हॅलो फ्रेंड्स, आज आपण 5th चॅप्टरचा पार्ट 2 पाहणार आहोत. तर पार्ट 1 ची स्टोरी पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 7th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये तो पार्ट 1 जो काही व्हिडिओ आहे तो पाहायला भेटेल. फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही तो पार्ट 1 पहा, म्हणजे तुम्हाला हा पार्ट 2 व्यवस्थितपणे समजून जाईल. कारण ही जी काही स्टोरी आहे ती 2 बेसिसवरती लिहिली गेली आहे. फर्स्ट पार्टमध्ये आपल्याला मिस्टर विल्सन यांच्या स्टोरी दिली गेली आहे, तर पार्ट 2 मध्ये डॉक्टर वॅटसन यांचं काय मत आहे किंवा यांची स्टोरी काय आहे, पुढे काय घडलं हे दिलं गेलं आहे. तर त्यासाठी तुम्हाला अगोदर पार्ट 1 पाहावा लागेल. तर आता आपण आपल्या पार्ट 2ला सुरुवात करूया. त्या अगोदर आपण एक वेळेस रिवाइज करूया की पार्ट 1 मध्ये काय घडलं होतं. मिस्टर विल्सन हे शेरलॉक होम्स यांना भेटायला आले होते. तेव्हाच त्यांनी डॉक्टर वॅटसनची भेट घेतली आणि एकमेकांचं इंट्रोडक्शन करून घेतलं. तेव्हा त्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये स्पॉल्डिंग हा त्यांचा एक सहकारी होता, म्हणजेच मिस्टर विल्सन यांचा तो असिस्टंट होता. तो व्यवस्थितपणे काम करायचा, पण त्याची एक वाईट गोष्ट होती, ती म्हणजे त्याला फोटोग्राफी करण्याचा खूप छंद होता. आणि तिथे फर्स्ट पार्टमध्ये रेड हेडेड लीग नावाच्या एका संघटनेचा उल्लेख आला आहे. आणि त्या संघटनेचा जो काही संस्थापक होता तो एक मिलिनियर होता, म्हणजे लक्षावधी माणूस होता आणि त्याला लाल केस असलेल्या लोकांसाठी काम करायचं होतं. तर त्याचा एक मेंबर होता ज्याचं की नाव होतं डंकन रॉस. तर तो जॉब देणार होता लाल केस असणाऱ्या लोकांसाठी. तर फक्त त्याच्याकडे एकच जागा शिल्लक होती. तेव्हा मिस्टर विल्सनना अप्लाय करण्याचं सांगितलं गेलं ते स्पॉल्डिंगद्वारे, आणि त्यांनी मिस्टर विल्सन यांनी अप्लाय पण केलं आणि काही दिवस जॉब पण केला. पण काही दिवसांनी अचानकपणे ती संघटना बंद पडली गेली. ते कसं घडलं, का घडलं हे आपल्याला या पार्टमध्ये पाहायचं आहे. तर आता आपण आपल्या पार्ट 2ला सुरुवात करूया. वेल वॅटसन, what do you think of it all? asked Mr. Holmes after Mr. Wilson had left. जेव्हा मिस्टर विल्सन निघून गेले तेव्हा मला होम्सने विचारलं, वॅटसन तुला काय वाटतं रे ह्या स्टोरीबद्दल? कारण मिस्टर वॅटसन हे दोघे खूप चांगले मित्र आणि सहकारी आहेत. यावरती मिस्टर वॅटसन म्हणतात, आय मेक नथिंग ऑफ इट, आय answered frankly. Holmes sat silently for some time and then invited me to go out with him. He went to a square where Mr. Wilson had his shop. Holmes observed the area cheerfully. There were many shops and offices in the square and a bank just behind Mr. Wilson's shop. Holmes spent some time outside the shop and thumped upon the pavement 2 or 3 times. Finally, he knocked on Mr. Wilson's door. A young man opened the door. Mr. Holmes asked him the way to the Strand. The assistant answered the question and quickly closed the door. पहा, होम्स यांनी काहीतरी विचार केला आणि ते विचार केल्यानंतर त्यांनी काय केलं पाहूया. मला तर काही समजत नाही असं प्रामाणिकपणे मिस्टर विल्सन च्या स्टोरीबाबत डॉक्टर वॅटसन यांनी उत्तर दिलं. मग काही वेळानंतर होम्स शांतपणे बसले आणि त्यांनी मिस्टर वॅटसनला म्हणजे डॉक्टर वॅटसनला बाहेर जाण्याचं आमंत्रण दिलं. आणि त्याप्रमाणे ते दोघे विल्सनचं दुकान जिथे होतं त्या चौकात आले आणि होम्स यांनी त्या परिसराचं एकदम बारकाईने निरीक्षण केलं. त्या चौकामध्ये बरेच दुकाने आणि कचेऱ्या होत्या आणि मिस्टर विल्सन च्या दुकानाच्या अगदी बरोबर मागे एक बँक होती. होम्स थोडा वेळ दुकानाच्या बाहेर घुटमळले आणि पदपथावर 2-3 वेळा ठोकून पाहिले. तर मिस्टर होम्स आणि मिस्टर वॅटसन हे जिथे विल्सन यांचं दुकान आहे त्याचे निरीक्षण करण्यासाठी त्या चौकामध्ये आले. तिथे त्यांनी निरीक्षण केलं की मिस्टर विल्सनच्या दुकानाबरोबरच इथे बरीचशी दुकाने आहेत आणि बरेचशा कचेऱ्या देखील आहेत. पण त्यांनी एक गोष्ट
लक्षात ठेवली किंवा त्यांनी नमूद केली की मिस्टर विल्सनच्या दुकानाच्या बरोबर पाठीमागे एक बँक आहे. आणि थोडा वेळ त्यांनी अगदी बारकाईने निरीक्षण करून त्या दरवाजावरती मिस्टर विल्सनचं जो काही दुकान होतं त्या दुकानाच्या दरवाजावरती 2-3 वेळा ठोकून पाहिलं. तर त्या दरवाजा एका तरुणाने उघडला. मिस्टर होम्स त्याला स्टँडला जाण्याचा मार्ग विचारला. त्या मदतनीसाने उत्तर दिले आणि त्वरित दरवाजा बंद करून घेतला. I said, I'm sure that you inquired your way only in order to see him, not him, Holmes said, but the knees of his trousers. And what did you see? What I expected to see. This matter of Wilson's is serious. A crime is being planned, but I hope that we can stop it. Today is Friday. The offices and banks will be closed on the weekend. Now I have to go and make some arrangements, but I shall want your help tonight. Come to Baker Street at 10 o'clock and bring your revolver. तर पहा, तो ऑब्झर्वेशन केल्यानंतर वॅटसन यांनी काही प्रश्न विचारले आणि ते प्रश्न विचारल्यानंतर डॉक्टर वॅटसन यांनी विचारलं, मला माहित आहे त्याचे निरीक्षण नीट करता यावं यासाठी तुम्ही त्याला पत्ता विचारलात, हो ना? यावरती होम्स म्हणाले, त्याचे नाही तर त्याच्या विजारीच्या गुडघ्याचे निरीक्षण करण्यासाठी मी त्याला प्रश्न विचारला. मग तुम्हाला काय दिसले? त्यावरती डॉक्टर वॅटसन यांनी प्रतिप्रश्न केला होम्स यांना की तुम्हाला काय दिसलं मग? तर होम्स यांनी उत्तर दिलं, जे मला अपेक्षित होते तेच. विल्सनने सर्व प्रकरण गंभीर आहे. एका गुन्ह्याचा बेत आखला जातोय. आपण हे थांबवू शकू अशी मला आशा आहे. आज शुक्रवार आहे. आठवड्याच्या शेवटी कचेऱ्या आणि बँका बंद असतात. आता मला गेले पाहिजे आणि थोडी तयारी करायला पाहिजे. पण आज रात्री मला तुझी मदत लागेल. काय कर, तू बेकर रोडला रात्री 10 वाजता ये आणि येताना तुझं पिस्तूल सोबत घेऊन ये. तर होम्स यांच्या डोक्यामध्ये काय प्लॅन चाललाय तो डॉक्टर वॅटसन यांना पण समजत नाहीये. पण ते जसं म्हणतील तसे ते करतात, कारण ते एकमेकांचे मित्र आहेत आणि असिस्टंट देखील आहेत. I arrived at Holmes' residence in time. There were 2 other men with him, Mr. Jonas of Scotland Yard and Mr. Merriweather, a banker. Holmes announced, tonight we are going to hunt one of the smartest criminals in London. We left together in a carriage and reached the road we had visited in the morning. Holmes told us to follow Mr. Merriweather, who led us through an iron gate. We followed him down a narrow passage. After going down some stone steps, he led us down a dark, earth-smelling passage and into a huge cellar full of big boxes. We all sat on the boxes. तर पहा, ही स्टोरी एकदम सस्पेन्स ठेवणारी आहे. होम्स यांनी सांगितल्याप्रमाणे डॉक्टर वॅटसन हे वेळेत घरी पोहोचले आणि त्यांच्याबरोबर तिथे अजून 2 माणसे होते. ते म्हणजे स्कॉटलंड यार्ड चे मिस्टर जोनस आणि त्याचप्रमाणे बँकर असलेले मिस्टर मेरीवेदर. होम्सने जाहीर केले, आज रात्री आपण लंडन मधल्या सर्वात चालाक अशा एका गुन्हेगाराचा शोध घेणार आहोत. आम्ही सर्व एका घोडागाडीतून निघालो. इथे कॅरिएज म्हणजे घोडागाडी. आणि सकाळी ज्या रस्त्यावर गेलो होतो तिथे पोहोचलो. होम्सने आम्हाला मेरीवेदर यांच्या पाठीमागे चालण्यास सांगितले. काही दगडी पायऱ्या उतरून आम्ही खाली गेलो. तिथून ते आम्हाला एका अंधाऱ्या कोंदट वास भरलेल्या मार्गातून घेऊन गेले आणि जिथे मोठाली खोकी ठेवली होती अशा एका प्रचंड तळघरात नेले आणि आम्ही तिथे सर्वजण त्या खोक्यांवरती बसलो. पहा, होम्स यांचा जो काही प्लॅन आहे तो कोणाला पण समजत नाहीये. तर होम्स यांनी फक्त मेरीवेदर यांना फॉलो करण्यासाठी सांगितलं आणि त्याप्रमाणे सर्वांनी फॉलो केलं. तेव्हा ते एका कोंदट वास असणाऱ्या तळघरामध्ये आले आणि तिथे खूप सारे बॉक्सेस होते आणि ते तिथे त्या बॉक्सेसवरती बसले गेले. We are in the cellar of the city branch of one of the main banks in London. Mr. Merriweather is the chairman of the bank and he will tell you why a criminal should take an interest in the cellar
cellar at present," said Holmes. Mr. Merriweather explained that the bank had borrowed a huge quantity of gold from the Bank of France and the boxes in the cellar were full of gold. पहा, तर असं करण्यासाठी होम्स यांनी का सांगितलं गेलं याचं स्पष्टीकरण देण्यासाठी सांगितलं. होम्स म्हणाले, आता आपण लंडनमधील प्रमुख बँकांपैकी एका बँकेच्या शहर शाखेच्या तळघरामध्ये आहोत. मिस्टर मेरीवेदर हे बँकेचे अध्यक्ष आहेत आणि ते तुम्हाला सांगू शकतील की आजच्या घडीला एखाद्या व्यक्तीला या तळघराचे काय महत्त्व असू शकते. मिस्टर मेरीवेदरने सविस्तर सांगितले की त्यांच्या बँकेने एका फ्रान्सकडून मोठ्या बँकेकडून मोठ्या प्रमाणावर सोने कर्जावर घेतले आहे आणि या तळघरातील खोकी सोन्याने भरलेली आहेत. Holmes expected the criminals to act that very night. We had to wait there in total darkness without making any noise to take the criminals by surprise. They have but one escape route, whispered Holmes. That is back through Mr. Wilson's house. I hope that some men are waiting at Mr. Wilson's door, Mr. Jonas. I have an inspector and 2 officers waiting at his door. Then we have stopped all the holes. Now we must be silent and wait. पहा, मिस्टर होम्स यांची जी काही प्लॅनिंग होती ती एकदम परफेक्ट होती. तर त्यांनी सांगितलं, गुन्हेगार त्याच रात्री आपला डाव साधतील असा होम्स यांचा अंदाज होता. त्या गुन्हेगारांना गाफील क्षणी पकडण्यासाठी आम्हाला गडद अंधारात कुठलाही आवाज न करता तिथे थांबावं लागणार होतं. त्यांच्यासाठी सुटकेचा एक मार्ग आहे, होम्स कुजबुजले. मिस्टर विल्सनच्या घरामागील रस्ता मिस्टर जोनस यावरती मिस्टर जोनस म्हणाले, विल्सनच्या दरवाजासमोर काही माणसे थांबली आहेत असे मी समजतो, बरोबर आहे ना? तर यावरती मिस्टर जोनस उत्तर देतात, एक इन्स्पेक्टर आणि 2 ऑफिसर त्यांच्या दारापाशी तैनात केले गेले आहेत, त्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका. तर मग आपण त्यांचे सर्व मार्ग अडवलेले आहेत. आता आपण शांत राहू आणि त्यांची वाट पाहू. तर सर्वजण शांत बसले आणि त्या गुन्हेगारांची वाट पाहू लागले. We waited silently for more than an hour. It was pitch dark in the cellar. Then suddenly a point of bright light appeared in the floor of the cellar. Then a line and a gash seemed to open, and a hand appeared. A broad stone turned over upon its side and left a square hole. A boyish face emerged. The man looked about and came out of the hole. He had a companion with him, a man with very red hair. The pair was none other than Spaulding, the assistant Alice, the criminal Clay, and the red-headed Mr. Duncan Ross. As soon as they climbed out of the hole, Sherlock Holmes sprang out and seized Clay by the collar. The other dived down the hole and disappeared. Clay took out a revolver, but Holmes hit him on his wrist, and the revolver fell on the floor. पहा, ते सर्वजण वाट बघत असताना काय झालं. 1 तासापेक्षा अधिक वेळ आम्ही तिथे मौन धरून प्रतीक्षा करत राहिलो. मग अचानक प्रकाशाचा एक प्रखर तळघराच्या जमिनीवर उमटला. मग एक भेग तयार झाली आणि त्यानंतर ती भेग फाकली आणि त्यातून एक हात बाहेर आला. एक रुंद दगड उलटून पडला आणि तिथे एक चौकोनी भगदाड तयार झाले. एक पोरगेलासा चेहरा वर आला आणि त्याने चौफेर नजर टाकली आणि त्या पोकळीतून तो बाहेर आला. त्याच्याबरोबर एक साथीदार होता, लाल भडक केस असलेला. ती जोड गोळी म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून मदतनीस स्पॉल्डिंग उर्फ क्ले नावाचा माणूस आणि लाल केसवाला माणूस म्हणजे मिस्टर डंकन रॉस होता. ते दोघे भगदाडातून बाहेर येता क्षणी शेरलॉक होम्स हे त्या फुटीतून बाहेर आले आणि त्यांनी क्लेचे मानगुट पकडलं. दुसऱ्या साथीदाराने त्या पोकळीतून खाली उडी मारली आणि तो निसटला. क्लेने पिस्तूल बाहेर काढले, पण होम्सने त्याच्या मनगटावरती एक तडाखा दिला आणि त्याचं पिस्तूल खाली पाडलं गेलं.
पहा किती थरारक सीन आहे हा. तर इथे गुन्हेगार सापडलेले आहेत, ते म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून स्पॉल्डिंग अँड डंकन रॉस आहेत. तर त्यांना पकडण्यासाठी होम्स हे लपलेल्या ठिकाणातून बाहेर आले आणि क्लेला पकडले. तर स्पॉल्डिंगचं दुसरं नाव आहे क्ले. क्लेला पकडल्यानंतर त्यांनी क्लेनी लगेच बंदूक बाहेर काढली. बंदूक बाहेर काढल्यानंतर होम्स यांनी त्याच्या हातावरती मारल्यामुळे ती बंदूक खाली पडली गेली. इट्स नो यूज जॉन क्ले, सेड होम्स, वी हॅव कॉट यू. सो आय सी, बट माय फ्रेंड हॅज एस्केप्ड. होम्स replied, he cannot escape. There are 3 men waiting for him at the other end. Then Holmes handed over Mr. Clay to the policeman. Mr. Merriweather said, really, Mr. Holmes, I do not know how to thank you. You have foiled one of the most cunning attempts at bank robbery. The bank is grateful to you. ज्या पद्धतीने होम्स यांनी डोकं चालवलं होतं, त्यांचा जो काही तर्क होता, याच्यानुसार ते चोर सापडले गेले. तर त्यानंतर काय झालं पाहूया. त्याचा आता काही उपयोग नाही. जॉन क्ले होम्स म्हणाले, आम्ही तुला आता पकडले ते ठीक आहे, पण माझा मित्र पळून गेला. होम्स यांनी उत्तर दिले, तो सुटून जाऊ शकणार नाही. रस्त्याच्या दुसऱ्या टोकाला तिघेजण त्याची वाट बघत उभे आहेत. मग होम्सनी क्लेला पोलिसांच्या ताब्यात दिले. मिस्टर मेरीवेदर म्हणाले, खरोखर मिस्टर होम्स, तुमचे आभार कसे मानावे हे मला कळत नाही. बँक दरोड्यावर सर्वात दूर असा डाव तुम्ही उधळून लावला आहे. बँक तुमची खूप ऋणी आहे. म्हणजेच मिस्टर मेरीवेदर हे मिस्टर होम्स यांचे आभार मानत आहेत. You see, Watson, Holmes said, after we reached his home, it was obvious from the first that only possible object of the strange advertisement and the peculiar job was to get Mr. Wilson away from his shop for some hours every day. The red-headed league was a clever idea. In Mr. Wilson's absence, Clay and his red-headed companion wanted to dig an underground tunnel from Mr. Wilson's house to the bank. Then they would be able to enter the bank and steal the gold without breaking and open doors of the bank using the tunnel. They entered the cellar. They planned to steal the gold and go back to Mr. Wilson's house again through the tunnel and then get away. But how could you guess what their motive was? असे पहा, वॅटसन घरी पोहोचल्यावर होम्स म्हणाले, मिस्टर विल्सनला रोज त्यांच्या दुकानापासून दूर ठेवायचे हा एकमेव उद्देश होता. हे त्या चमत्कारिक जाहिरातीवरून आणि अजब नोकरीवरून मला समजलं. लाल केसवाल्यांचे संघ ही एक चतुर कल्पना होती. क्ले आणि त्याचे लाल केसाचे साथीदारांनी मिळून विल्सनच्या अनुपस्थितीत त्याच्या घरापासून बँकेपर्यंत भुयारी मार्ग खोदायचा होता. त्यामुळे ते बँकेमध्ये सहजपणे शिरकाव करू शकले असते. बँकेचे दरवाजेही न तोडता सोने चोरू शकले असते. बोगद्याचा वापर करून ते तळघरामध्ये शिरले असते आणि चोरी करून मग भुयारी मार्गातून परत मिस्टर विल्सन च्या घराकडे जायचे आणि तिथून पोबारा करायचा असा त्यांचा बेत होता. यावरती मिस्टर वॅटसन यांनी प्रश्न विचारला, पण त्यांचा हेतू काय होता हे तुमच्या कसे लक्षात आले? यावरती मिस्टर होम्स यांनी स्पष्टीकरण दिलं. When I heard the assistant worked for half the wages, I became suspicious. Using Mr. Wilson's description of his assistant, I made inquiries. I found that he was the criminal Clay. Why was he working in Mr. Wilson's shop and his habit of going into the cellar every now and then? I inferred that he must be digging a tunnel to some other building. When we visited the shop, I beat upon the pavement with my stick to find out whether the cellar stretched out in front or behind. It was not in front. I saw the bank on the other side of the house and guessed what the criminals had in mind. When Clay answered the bell, the knees of his trouser were wrinkled and stained. It confirmed my suspicion that he was digging. You know the rest of the story. You reasoned it out beautifully, I exclaimed
in admiration, adapted from the Red-Headed League by Sir Arthur Conan Doyle. पहा, त्यांचा हेतू होम्स यांना कशा पद्धतीने समजला ते होम्स आता सांगत आहेत. ते म्हणत आहेत, जेव्हा मी ऐकलो की तो मदतनीस अर्ध्या पगारावर काम करत होता तेव्हाच मला संशय आला. मिस्टर विल्सन यांनी दिलेल्या त्यांच्या मदतनीसाच्या वर्णनानुसार मी माहिती मिळवली तेव्हा मला शोध लागला की तो दुसरा तिसरा कोणी नसून क्ले हा गुन्हेगार होता. मग तो मिस्टर विल्सनच्या दुकानात काम का करत होता आणि त्याची ती वारंवार तळघरात जाण्याची सवय. त्यामुळे मी अनुमान काढले की तो नक्कीच कुठल्या तरी इमारतीपर्यंत एखादा बोगदा खणत असावा आणि त्या दिवशी आपण दुकानाला भेट दिली तेव्हा तळघरापुढील भागापर्यंत आहे की फक्त मागच्या बाजूला आहे हे शोधण्यासाठी काठीने पदपथावर आपटून पाहिले. ते पुढच्या भागात नव्हते. तसेच घराच्या दुसऱ्या बाजूला बँक आहे हे मी लक्षात ठेवले होते किंवा नमूद केले होते. त्यावरून गुन्हेगारांच्या मनात नक्की काय शिजत आहे याचा मी अंदाज बांधला. क्लेने जेव्हा दरवाजा उघडला त्याच्या विजारीच्या गुडघ्याकडील भाग चुरगळलेला होता आणि डागलेला होता. माझ्या तेव्हा लक्षात आले, माझी पुष्टी मिळाली, तो खोदकाम करीत होता. त्यानंतरची सर्व घोडामोड तुम्ही जाणताच. फारच सुंदर पद्धतीने तुम्ही कारणे माणसात दिलीत. मी कौतुकाने उद्गारलो. सर अर्थर कॅनॉन डायल यांच्या लाल केसेवाल्यांचा संघकथेवर आधारित ही गोष्ट आहे. तर मित्रांनो पहा, किती छान अशी ही सस्पेन्सियस गोष्ट आहे. यामध्ये असं सांगितलं गेलं आहे की मिस्टर विल्सन यांना प्रश्न पडला की लाल केस असलेल्या लोकांची संघटना आहे, पण त्या सर्व लोकांमधून त्यांनी विल्सन यांनाच का जॉब दिली किंवा ती जॉब दिल्यानंतर रॉस हे कधी कधी चेक करायला यायचे, तर ते आता काही दिवसांनी त्यांचं चेक करायला येणं पण बंद झालं. नंतर काही दिवसांनी त्यांनी ती संघटनाच बरखास्त केली. असं का झालं? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला या पार्ट 2 मधून भेटलेली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला या स्टोरीचा पार्ट 2 आणि आपला जो काही सस्पेन्स होता तो देखील संपतो. याप्रमाणेच या स्टोरीचे वर्कशॉप आणि चिटचॅट पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 7th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील. पाहायला विसरू नका. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.